राहू आपसे एक बात कहूं? आप दरबार और कामकाज पे ध्यान दीजिए। मस्तानी, आमचं लक्ष फक्त दरबारावरच नाही, अखंड हिंदुस्थानच्या राजकारणावर असत। तुझ्या सौंदर्यानं अजून तरी आम्हाला आमच्या जबाबदाऱ्या विसरायला लावलेल्या नाहीत। राहू, आपके यहां शादी के बाद नाम बदलते हैं ना, ऐसा ही रिवाज है ना? हो, असा रिवाज आहे खरा। तो फिर आप मेरा नाम बदल डालिए। मस्तानी, राहू, मैं एक मुसलमान हूं, मेरे पिता हिंदू होंगे, लेकिन मेरी मां मुसलमान है, उन्होंने ही मुझे पाला पोसा है। राहू, आप सबसे कह दीजिए कि मेरे पिता हिंदू थे। राहू, मैं अपना अतीत भूलना चाहती हूं, आप मुझे हिंदू नाम दीजिए। राहू, मैं नए नाम से नई जिंदगी जीना चाहती हूं। मस्तानी, अगर काय बोलतेस तू हे? छत्रसालांनी तुला आमच्याकडे सुपूर्द केले, तू आम्हाला आवडलीस, तू कोणीस, हिंदू किंवा मुसलमान, पण तू आम्हाला हवी आहेस ती मस्तानी म्हणूनच। अगं, आणि नुसतं नाव बदलून काय होणार आहे? नाही मस्तानी, आम्ही तुझं नाव कदापिही बदलणार नाही आणि इतर कुणाला बदलू सुद्धा देणार नाही। ऐसा मत कहिए राहू, अगर अगर नाम बदलने से मुझे नफरत करने वाले बदल जाए तो? असं नाही होणार मस्तानी। आपण आम्ही एक जरूर करू शकतो, जर आपल्याला मुलगा झाला तर त्याचं नाव मात्र आम्ही वेगळं ठेवू। राव, राव, मुझे रखेल लव से नफरत है। मैं आपकी रखेल नहीं हूं राव, मैं आपकी बीवी की जैसी हूं। राहू, राहू, अगर मुझे बेटा हुआ ना तो उसे आपका सिर्फ नाम नहीं, शान भी चाहिए। आप मुझसे वादा कीजिए राहू। क्या वादा? ओ मस्तानी, मी वचन देतो, जर आपल्याला मुलगा झाला तर त्याला आमच्या वारसाचे सगळे अधिकार मिळतील। आम्ही तुला वचन देतो मस्तानी।